सातारा जिल्ह्यामध्ये 6 नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि रेणू पक्षाची युती ही भाजपसोबत आहे, भाजपसोबत आहे, भाजपसोबतच चंद्रमंत्र पक्षाबरोबर आहे. त्यात आमचे नेते माननीय रामदास जाधवजी हे भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये कार्याध्यक्ष आहेत. मात्र निवडणुकीची घोषणा होऊन आज 5 ते 6 दिवस झालेले आहेत. 6 दिवसामध्ये आम्ही अनेकदा बीजेपीच्या काही कार्यकर्त्यांशी संपर्क करून मीटिंग लावण्याची विनंती केली होती, पण गेले आजपर्यंत त्यांची विनंती अजिबात त्यांनी आता विनंतीचा सन्मानही केला नाही आणि विनंती स्वीकारून त्यांनी आमची बैठकही लावली नाही. आणि त्यामुळं आमच्या निदर्शनास आलेलं आहे की या मंडळींना आम्हाला सोबत घेऊन इलेक्शन लढण्याची मानसिकता दिसत नाही. आणि जर त्यांना आम्हाला सोबत घेऊन इलेक्शन लढायचं नसेल तर आमच्यासमोर सर्व पर्याय उघडे राहणार आहेत, कारण आमचा पक्ष हा सातत्यानं रस्त्यावर आणि समाजामध्ये 24 तास काम करणारा पक्ष आहे, समाजातल्या लोकांना न्याय देणारा पक्ष आहे. आणि आज आमचे नेते रामदास आठवले हे खऱ्या अर्थानं मंत्रिमंडळात आहे, त्यामुळे या सगळ्याच्या बाबीचा विचार केला तर आम्हाला असा अपेक्षा आहे की बीजेपी आम्हाला बोलवेल आणि बीजेपीच्या सोबत आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सध्या एकत्र लढवल्या. पण आमची युती फक्त होते ते खासदारकी आणि आमदारकीलाच होती, इतर वेळेला त्यांना आमचं विसर पडतो आणि हा विसर पडलेला दुरुस्त करण्यासाठी आम्ही त्यांना आज या पत्रकार परिषदेमधून आम्ही असं जाहीर आवाहन करतो की त्यांना आम्हाला सोबत घ्यायचं होते. तर मात्र आम्हाला सर्व पर्याय उघडे आहेत आणि पर्यायाला समोर ठेवून आम्ही मंडळी आम्हाला ज्या ज्या भागामध्ये जो जो पक्ष आम्हाला सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी मदत करेल त्या त्या पक्षाच्या त्या त्या गटाच्या सोबत जाऊन स्थानिक परिस्थितीप्रमाणे आम्ही आमची युती त्या त्या लेवलला खालच्या स्तरावर करणार आहोत. आणि यावेळेला मात्र रेणू पक्ष जितक्या जास्तीत जास्त जागा लढवायच्या तेवढ्या जास्तीत जास्त जागा लढवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. आज खंडाळा लागलेला आहे, शिरवळ लागलेला आहे, दहिवडी लागलेलं आहे, वडूज लागलेला आहे, बरोबर. आणि या सगळ्या वडूजला आमचे 2 मतदारसंघ आहेत. वडूजला सुद्धा आम्हाला 2 जागेवर निवडणुका लढवून आम्ही भले आम्ही आमच्या आरक्षण जागेवर लढलो तरी आम्ही ताकदीनं लढणारे मंडळी आहोत. पण ही खंडाळासारख्या गावामध्ये तर आम्ही सगळ्याच वाडात उमेदवार देऊ शकतो एवढी आमची आज मानसिकता तयार झालेली आहे, आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता झालेली आहे. शिरोळमध्ये नाही म्हटलं तर आम्ही 6-7 जागेवर उमेदवार उभे करू शकतो एवढी आमची मानसिकता झालेली आहे. लोणंदमध्ये आमच्याकडे आहे, लोणंदला आम्ही पॅनल टाकण्याच्या तयारीत आहोत. पण जर यांनी जर आम्हाला विश्वास घेतला असेल तर आम्ही एकत्र येऊ गोळ्या एकामेकाला विचारात घेऊन आम्ही ही निवडणूक लढलो असतो आणि आम्हाला 100% त्यामध्ये विजय प्राप्त झाला असता. पण बीजेपीनं आमच्याशी चर्चा नाही केल्यामुळं लोकांना आम्ही आमच्या पद्धतीचं आमचंच पॅनल टाकण्याच्या प्रामाणिकपणे तयारी झालेली आहे. खंडाळामध्ये आम्ही नाही म्हणलं तरी 7-8 जागा लढवण्याच्या तयारीत आहोतच, शिरोळला आम्ही 6-7 जागा लढवण्याच्या तयारीत आहोतच आणि त्याचबरोबर वडूजमध्ये बी आम्ही 4-1 जागा लढवू शकतो. त्यामुळं या निमित्तानं मला सांगणं एवढंच आहे की आता समाज आमचा जागा झालेला आहे, पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही. पूर्वी हात मारले की बरोबर पडायचं आणि थांब म्हणले की थांबायचं, पण आता कार्यकर्ता सुशिक्षित कार्यकर्ता झालेला आहे, शिकलेला कार्यकर्ता झालेला आहे आणि कार्यकर्त्यांना बाबासाहेब स्वप्न करू लागलेलं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा आमचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा विषय तुम्हाला सांगायचं झालं